बघा अहो, नव्याने जवळ येण्यासाठी कधी कधी लांब जाणं गरजेचं असतं. नाही काय मंजिरी माहेरी जाणार नाही. जावई बापू, तुम्ही जरा नवऱ्यानं संशय घेतला किंवा त्याच्याशी भांडण झालं म्हणून मंजिरी माहेरी जाणार नाही. अहो पण तिची परिस्थिती तर बघा ना. तिची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत आणि तो सोडवण्यासाठी आम्हाला कुठल्याही बाहेरच्या माणसाची गरज नाही, अगदी सरनायकांची सुद्धा. काका, मंजिरी माहेरी येईल, नक्की येईल, पण ती या घरात किती सुखात आहे हे सांगण्यासाठी येईल. काका काका, ते तू येतेस माझ्याबरोबर? नाही. तू खरंच सुरक्षित आहेस का इथे मंजिरी? नीट विचार कर, मला फक्त एकदा सांग, मी तुला घेतल्याशिवाय जाणार नाही इथनं. अरे काका, मी खरंच खूप मजेत आहे इथे. निदान स्वतःला तरी फसवू नकोस मंजिरी. अरे खरंच तुझा गैरसमज होतोय बस, बाकी काही नाही. खर तर तुला घेऊन जायलाच आलो होतो. मोठी झालीस पोरी, खूप मोठी झालीस. वहिनी उपमालाही भारी झालाय बघ. आणि मंजिरी कुठे आहे? अहो कालपासून तिने काही खाल्लेलं नाहीये. मीरा, मंजिरीला घेऊन येतो नाश्त्याला. घे, आलेच. कसं वाटतं बेटा तुला? बरं वाटतंय ना? मीरा, मंजिरीसाठी ज्यूस कर. अहो आई, मला नको आहे ज्यूस वगैरे. तरी पण कालच्या गोंधळात तिची वटपौर्णिमा राहिली. वटपौर्णिमा कधी होती? कधी होती मला माहितीच नाही. हा कधी म्हणजे? आता मेलीच्या माझ्या पण लक्षात राहिलं नाही बघ. अगं कॅलेंडर बघितलं ना तेव्हा कळलं. मनस, हा विषय आत्ता काढायची काही गरज होती का? आणि हे बघ, तुझी वटपौर्णिमा हुकलेली नाहीये. काल दिवसभर तू उन्हात उभी होतीस ना, उपाशी पोटी उभी होतीस ना, म्हणजे उपवास झालाच की नाही? माझी पहिली वटपौर्णिमा होती. आता ती तर चुकली, पण उपवास करून माझ्या मनातला सहल तरी जाईल ना. ते काही नाही, मी आज उपवास करणार. काय करते, खाऊ दे ना मला. जरा त्या मंजिरीकडनं शिक, तर खात बसली. म्हणजे? अगं काल दिसभर ती उन्हात उभी होती, अन्नाचा कण सुद्धा घेतला नाही तिने पोटात. काल तिची वटपौर्णिमा हुकली म्हणून आज उपास करते ती. मंजिरीला उपास करू दे, तिचा उपास पूर्ण होऊ दे, सत्यजितला दीर्घायुष्य लाभू दे, पण ते दीर्घायुष्य तो माझ्या बरोबर काढेल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उपास केलास वटपौर्णिमेचा, सत्यजित नवरा म्हणून पुढच्या जन्मीही मिळावा असं वाटतंय ना तुला? बघा बाई, म्हणजे हा जन्म काय, काही दिवस नाही गेले तर खरे रंग दिसायला लागले. आणि आता तेच माझे सर्वस्व. जुनं झालं अगं ते सगळं आता, नाही का? चांगल्या गोष्टी कधीच जुन्या नाही होत प्रिया. आतापर्यंत या घरावर अनेक संकट येऊन गेले, पण या सगळ्यातूनही हे घर भक्कमपणे उभं आहे आजही. बरोबर आहे तुझं मावशी. मी आत्ता मंजिरीला भेटून आले. झालेल्या प्रकाराने हादरली होती, म्हणजे मनाला लावून घेतलंय तिने सगळं. हे बघ मावशी, म्हणजे मला असं वाटतं तुला बघ बरोबर वाटलं तर कर, पण ह्या सगळ्या वातावरणातून तिला बाहेर काढण्याची खूप गरज आहे. म्हणजे अशी सतत दडपणाखाली ती राहिली ना तर तिची अवस्था आणखीन बिघडत जाईल ग. आता समजा तुझ्या हातात आहे बघ. आता या संकटातून या घराला तुलाच वाचवायला पाहिजे बघ. मी बोलते सत्यजितची,